बनवूयात काहीतरी स्पेशल, काहीतरी खास. तर यासाठी मी ब्रेड घेतलेला आहे आणि ब्रेडच्या बाजूच्या ज्या कडा होत्या त्या मी कापून घेतलेल्या आहेत. ओके. आता आपल्याला हा ब्रेड जो आहे तो एका फ्राईंग पॅन वरती भाजायचा आहे, पण त्यासाठी आपल्याला लावायचं आहे त्या ब्रेडला खूप सारं बटर. आणि हे बटर भरपूर असं लावायचं, दोन्ही बाजूंनी खरपूस असा हा ब्रेड भाजून घ्यायचा. बटर लावायला अजिबात कंजूशी करायची नाही. हा प्रचंड स्वादिष्ट चविष्ट असा पदार्थ आहे, त्यामुळे भरपूर बटर लावा आणि दोन्ही बाजूनी छान खमंग परतून घ्या. तर आपला दोन्ही बाजूनी खरपूस असा गोल्डन कलर वरती ब्रेड भाजून तयार झालेला आहे. आणि आता हा आपण घेणार आहोत आपल्या डिश मध्ये. ओके. आता डिश मध्ये घेतल्यानंतर ह्याला लावायची आहे दुधावरची जी घट्ट साय असते ती साय. ही दुधावरची घट्ट साय आहे आणि ही छान क्रीमी अशी ही साय आपल्याला लावून घ्यायची आहे ह्या ब्रेडला. ब्रेड तुमचा जेवढा जाड असेल तेवढा छान, आणि जर नसेल तर तुम्ही ब्रेडच्या 2 स्लाइस सुद्धा घेऊ शकता. तर अशा पद्धतीनं ही क्रीम सगळीकडे लावून घ्यायची छानपैकी. आणि आता याच्यावरती तुम्ही मध घालू शकता किंवा मग पिठी साखर भुरभुरवायची. खरंच सांगते, याहून स्वादिष्ट चविष्ट असा पदार्थ तुम्ही कधीही खाल्ला नसेल. असा हा छान चविष्ट पदार्थ एन्जॉय करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, कारण चॅनलला सबस्क्राईब केल्यावर हा अजून टेस्टी लागतो. थँक्यू सो मच.